थकलो रे बाळा आता, थकलो रे बाळा आता मला काम होत नाही, थकलो रे बाळा आता मला काम होत नाही, तुझ्या बायकोचे ऐकून मला सहन होत नाही. थकलो रे बाळा आता मला काम होत नाही, तुझ्या बायकोचे ऐकून मला सहन होत नाही. जातो इथून आता, जातो इथून आता तू राहा सुखाने येथे. मुलांची किती काळजी आहे. जातो इथून आता तू राहा सुखाने येते, ज्या आश्रमात जागा जाईन मी रे तेथे. जातो इथून आता तू राहा सुखाने येते, ज्या आश्रमात जागा जाईन मी रे तेथे. पण मुलांना मी सांगतोय काय की नको जाऊ दूरदेशी, नको जाऊ दूरदेशी तुझवीन नाही सहारा, नको जाऊ दूरदेशी तुझवीन नाही सहारा, कधीतरी येत जा रे आश्रमास नाही पहारा. नको जाऊ दूरदेशी तुझवीन नाही सहारा, कधीतरी येत जा रे आश्रमास नाही पहारा. डोळ्यास नीट दिसेना, वय झाल्यानंतर काय असतं तेव्हा, डोळ्यास नीट दिसेना पाय थरथर करती, डोळ्यास नीट दिसेना पाय थरथर करती, काठी साथ देते तोल सावरते धरती. डोळ्यास नीट दिसेना पाय थरथर करती, काठी साथ देते तोल सावरते धरती. दिस शेवटाचा येईल, दिस शेवटाचा येईल तवा तू जवळ असावा. काय अपेक्षा काय इच्छा काय बघा, दिस शेवटाचा येईल तवा तू जवळ असावा, शेवटाची इच्छा आहे तुझ्या डोळ्यात एक थेंब दिसावा. मग मी डोळे झाकीन नको उधळूस नाणी. माणसं मेल्यावर पैसे उधळत नेते त्याला. मग मी डोळे झाकीन नको उधळूस नाणी, मी जाईन र दिनवाणी, शेवटाचे मुखात सोड पाणी. मग मी डोळे झाकीन नको उधळूस नाणी, मी जाईन दिनवाणी, शेवटाचे मुखात सोड पाणी. मागे नकोस पाहू, जाताना घरी जाताना मागे नकोस पाहू जा आपल्या घरी तू. मागे नकोस पाहू जा आपल्या तू घरी, जा आपल्या घरी तू. आश्रमास नको विसरू मला विसरला जरी तू. आश्रमास नको विसरू मला विसरला जरी तू. थकलो रे बाळा आता मला काम होत नाही, तुझ्या बायकोचे ऐकून मला सहन होत नाही, मला सहन होत नाही. धन्यवाद. आता तुमचं प्रत्येक पाऊल होणार आणखी हलकं, स्टायलिश आणि स्मार्ट. साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियम घेऊन आला आहे स्पोर्ट्स, रनिंग, वॉकिंग, जिम, कॅज्युअल, ट्रेकिंग आणि स्कूल शूजचे सुपर प्रीमियम कलेक्शन. येथील शूजची वैशिष्ट्ये उत्कृष्ट कुशनिंग, मजबूत सोल, ट्रेंडी कलर्स, जबरदस्त फिट आणि दिवसभर कम्फर्ट. प्रत्येक वयोगटातील पुरुष, महिला आणि मुलांचे भन्नाट मॉडेल्स उपलब्ध. तुमच्या स्टाईलला आणि बजेटला फिट बसणारा परफेक्ट शूज. आजच भेट द्या साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियमला आणि अनुभव घ्या कम्फर्ट, स्टाईल्स आणि ड्युरेबिलिटीचा अनोखा संगम.